मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये खोकल्याच्या औषधामुळे अनेक बालकं दगावली। या घटनेनंतर महाराष्ट्र राज्याचे अन्न व औषध प्रशासन सतर्क झालेले आहे। याच पार्श्वभूमीवर एफडीएने पुण्यात मोठी कारवाई करत रेडनेक्स फार्मास्युटिकल कंपनीच्या साठ्यावर छापा टाकला। सध्या अन्न आणि औषध प्रशासनाची ही मोहीम राज्यभरात सुरू आहे। खोकल्याच्या औषधांच्या गुणवत्तेवर आणि सुरक्षेवर विशेष लक्ष दिलं जातंय। याबाबत अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे गिरीश हुकरे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी। माझ्यासोबत अन्न व औषध विभागाचे सहाय्यक डॉक्टर गिरीश हुकरे आहेत। सर, काय सांगेल एकंदरीत नक्की प्रकरण काय आहे आणि हे कुठले औषध होते आणि त्याचा लहान बालकांचा जीवावरती भेटला आहे? राजस्थान आणि मध्य प्रदेश इथे जे बालकांचा मृत्यू झालेला आहे, ज्या औषधांचा असा संशय आहे, त्या औषधाचा पुरवठा महाराष्ट्रात झालेला अद्यापपर्यंत आढळून आलेला नाही। तरी खबरदारीचा उपाय म्हणून आम्ही ड्रग कंट्रोल डिपार्टमेंट गुजरात राज्याकडनं जी ॲडव्हायझरी प्राप्त झाली आहे त्यामध्ये पुन्हा त्यांनी 2 वेगळ्या औषधाचा उल्लेख केलेला आहे। त्यापैकी एक औषधाचा स्टॉक पुण्यामध्ये 2 ठिकाणी सापडलेला आहे, कराड आणि पुण्यामध्ये। तिथे आम्ही त्या औषधाचा उपयोग थांबवलेला आहे। तिथून आम्ही नमुने घेत आहोत आणि ते औषध आम्ही प्रतिबंधित करतो आहोत। त्याचप्रमाणे खबरदारीचा उपाय म्हणून आम्ही आपल्या इन्स्पेक्टर्सना वेगवेगळ्या सरकारी हॉस्पिटलमधनं औषधाचे नमुने घेण्यास सांगितलेले आहेत। त्याचप्रमाणे खोकल्याच्या औषधाचे नमुने ट्रेडमधून घेण्यासुद्धा सांगितलेले आहेत, ज्याची आमच्या लॅबोरेटरीमध्ये चाचणी होईल व ते योग्य मानकाचे आहेत किंवा नाही याची पडताळणी केली जाईल। त्याचप्रमाणे पुन्हा एक उपाय म्हणून आपले जे मॅन्युफॅक्चरर्स आहेत पुणे विभागातले आणि जे अशा प्रकारे सिरपचं उत्पादन करतात त्याच्यासुद्धा तपासण्याची मोहीम आम्ही घेतो आहोत आणि त्या अंतर्गत त्यामध्ये जे प्रोपिलिन ग्लायकॉल वापरतात ते योग्य क्वालिटीचं आहे किंवा नाही याची आम्ही खात्री करून घेणार आहोत। सर, हे जे खोकल्याच्या औषधामध्ये हे जे द्रावक मिसळलं जातं ते नक्की काम काय करतं आणि योग्य प्रमाणात ते वापरलं गेले नाही तर त्याचा काय परिणाम होऊ शकतो? काय असतं की जेव्हा सिरप तयार करतो आपण कुठल्या औषधाचं, त्यात प्रोपिलिन ग्लायकॉल हा घटक द्रव्य बऱ्याच ठिकाणी टाकला जातो, त्यामुळे त्याचे क्रिस्टलायझेशन होत नाही। फ्रीजिंग म्हणून, अँटी फ्रीजिंग म्हणून ते घटक द्रव्य काम करतं। परंतु अशा प्रोपिलिन ग्लायकॉलमध्ये डायथिलिन ग्लायकॉल नावाच्या एका इम्प्युरिटीची जर मात्रा प्रमाणापेक्षा जास्त असेल तर ते मानवी जीविताकरता धोकादायक ठरू शकतं। नक्कीच आपण पाहिलं तर जे खोकल्याची औषधं मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये सापडलेले आहेत ते महाराष्ट्रामध्ये नसल्याचं सुद्धा औषध प्रशासनाच्या विभागाने स्पष्ट करण्यात आले। त्याचबरोबर नागरिकांनी आपल्या लहान मुलांना औषधं देताना वैद्यकीय योग्य डॉक्टरचा सल्ला घेऊनच ते देणं गरजेचं असल्याचं मत अन्न व औषध प्रशासन विभागाच्या वतीने मांडण्यात आलं। सूरज कसबे, NDTV मराठी, पुणे।